Hello everyone, we already covered the syllabus for this particular topic. Okay, today we are going to learn about large scale purification of water. Purification of water on large scale can be done in three stages. That is, number one is the storage, filtration and chlorine. Okay, storage, filtration and chlorination. Storage means what, Baga? Quality of water improves on storage. As suspended impurities settle down, water becomes clearer. Okay. Also, bacterial count of water shows a high significant decrease on storage. Water upon storage केल्यावर काय होईल? त्याच्यामध्ये जे impurities असतील, particles असतील, ते सगळं काय होईल? खाली settle होऊन जाईल. Filtration बघा. It is the second stage of in purification of water. It removes 98.99% of bacterial apart from other impurities. Two types of filters are used, slow sand filtration and rapid sand filtration. Okay, a filtration dile baka he impure water hai, a filter paper hai and he pure water hai. Okay, next baguya apan. Slow sand filtration mhanje kay baka, it consists of supernatant water head, okay, versal layer, sand bed, under drain and filter controls. Okay, filter bed or sand beds vaga kay astat te. These beds are generally 1.2 meters deep. Okay, 1.2 meters deep astat te. Lowest layer of 4 centimeter size gravel or broken stones. Okay, khali je astat te. Talatle tumche stones astil. Above this layer there is a fine gravel. Okay. थर्ड लेयर इज अ कोर्स सँड. ओके, थोडक्यात काय, वाळू मिक्स असलेलं जो लेयर असेल ते. द ग्रॅव्हल लेयर सपोर्ट सँड लेयर. द फोर्थ लेयर अबो कोर्स सँड आर ऑफ फाईन सँड. ॲज द पार्टिकल्स ऑफ द सँड आर व्हेरी स्मॉल अँड लार्ज इन नंबर, दे प्रोव्हाइड लेयर सरफेस फॉर द फिल्ट्रेशन. ओके, ऑन द टॉप ऑफ दिस लेयर देअर इज अ लेयर ऑफ क्लॅरिफाईड वॉटर फॉर सेटिंग टँक. ओके, इथे तुम्हाला ते लेयर्स दिसतील. ओके, मेकॅनिझम ऑफ फिल्ट्रेशन बघा. ॲज पर द ऑपरेशन ऑफ दिस सिस्टम स्टार्ट्स विथ द सर्फेस ऑफ सँड बेड गेट्स कवर्ड विथ द ग्रीन स्लिमी जेलेटेनस लेयर विच कन्सिस्ट ऑफ प्लांट अँड ॲनिमल लाईफ. ओके, एक्झाम्पल अल्गे, फंगाय, प्रोटोजोआ अँड बॅक्टेरिया. दिस फॉर्मेशन of vital layer is known as ripening of filter. Thickness of layer is about 2 to 3 cm and the layer is formed within 2 to 3 days. Okay, आपल्याला फिल्टरचं पाणी म्हणजे आपल्याला जे प्युरिफायर बसवलेलं असतं घरामध्ये तेच आपल्याला माहित आहे, पण हे लार्ज स्केल मध्ये आपण हे प्युरिफाय करतो. इट प्युरिफाईज वॉटर बाय रिमूव्हिंग ऑर्गॅनिक मॅटर अँड होल्डिंग बॅक द बॅक्टेरियल स्पोर्स. अंडर ड्रेन बघा. इट कन्सिस्ट ऑफ परफोरेटेड or porous pipe at the bottom of filter bed. It provides an outlet of filter water and also supports the filter bed above. Filter control madhe kay baga, it consists of wall and devices in outlet pipes. These walls maintain the steady role of filtration. Okay, filter control karun apan kay karu shakto, aplyala jitka hava tevada pani apan gheu shakto. Okay, इथं दिलेलं बघा, वॉटर टँक आहे, हा फर्स्ट फिल्टर लेअर आहे, स्क्रीनिंग होतं, हा सेकंड फिल्ट्रेशन आहे. ओके, कळतं. ऍडव्हान्टेजेस, दे आर मोर प्रॅक्टिकेबल, दे इल्ड, दे रिझल्ट, इल्ड म्हणजे काय, रिझल्ट 98 to 99% बॅक्टेरिया फ्री वॉटर. डिसऍडव्हान्टेजेस, मोर लँड इज रिक्वायर्ड फॉर देअर कन्स्ट्रक्शन, दे रिक्वायर पिरियॉडिकल क्लिनिंग एज वेल. रॅपिड सँड फिल्ट्रेशन बघा, दे आर टू टाइप्स, ग्रॅव्हिटी टाईप आणि पेशर टाईप, त्याला आपण पोटेरसन्स फिल्टर म्हणतो आणि कॅन्डीज फिल्टर्स. ओके, द पोटेरसन फिल्टर्स मोर कॉमनली यूज ड्युरिंग रॅपिड फाईव्ह फिल्ट्रेशन, कोॲग्युलेशन, मिक्सिंग, फ्लॉक्युलेशन, सेडिमेंटेशन अँड फिल्ट्रेशन. कोॲग्युलेशन मीन्स द वॉटर इज फिल्ट्रेटेड विथ अ केमिकल कोॲग्युलंट सच एज एलम. ओके, टू रिमूव टर्बिडिटी अँड कलर, कलर आणि गडबडपणा सुद्धा काढून टाकण्यासाठी आपण कोॲग्युलेशन प्रोसेस करतो. मिक्सिंग द एलम इज ट्रीटेड, वॉटर इज देन एजिटेटेड मेकॅनिकली इन अ मिक्सिंग चेंबर अँड फ्यू मिनिट्स सो एज टू गिव्ह द डिझॉल्व्ह एलम अँड इम्प्युरिटीज गेट
precipitated, flocculation. The water is then passed into the flocculating chamber, where it is stirred at the slow speed for about half an hour so as to form flocculation of aluminium hydroxide. Okay, so there is a water supply, a blackish water out, a hole in the blackish supply, a operation during filtration and operation during cleaning. Okay, next is sedimentation. Okay, the all new personalized learning app is by juice where we have photographs. The coagulated water is then laid into settlement tank where precipitations are allowed to settle at the bottom of the settle tank. Okay, the water is allowed to remain there for 2 to 6 hours. Okay, water containing insoluble impurities, that's conversion lagas baga, clear water madhe hoon jatam. Okay, filtration baga. Filtration is the most important steps in rapid sand filtration process. It is purifies 98 to 99% of your water. The filter is made up of concrete chamber about 7 feet deep, which contains filtration medium. Okay, that is sand filter supported by gravels. The filter water is collected through perforated pipes attached at the bottom of the filter. Okay, it's a process. Canal madhun apan river of canal tyamadhun madla apan pani ghetto sedimentation tank madhe mix karto water and alum tyamadhe equal proportion madhe apan mix karto mixing chamber madhe jata tyachyanantar he flocculation chamber madhe jata sedimentation tank madhe te settle hota and clean water apalyala milto and te clean water apan community la supply karto. Okay, asa tyani एक फिल्ट्रेशन प्रोसेस दिले. क्लोरिनेशन म्हणजे काय बघा, हे रॉ वॉटर असतं त्यामध्ये बॅक्टेरिया डर्ट बीट सगळं असतं आणि आपण क्लोरिनेशन केलं तर आपल्याला टॅप वॉटर जे आपल्याला पिण्यासाठी योग्य असेल ते पाणी आपल्याला भेटतं. ओके, क्लोरिनेशन इज द लास्ट स्टेप इन द प्युरिफिकेशन ऑफ वॉटर. क्लोरिनेशन इज ॲडिशन ऑफ क्लोरिन टू फिल्टर वॉटर फॉर फर्दर प्युरिफिकेशन. आता आपण एअर बद्दल माहिती घेऊया. एअर इज अ व्हायटल मेंटेन that lives and serves to the ensure constant supply of oxygen to the body through respiration. आपण श्वास घेताना हे एअरचा खूप महत्त्वाचा रोल असतो. कंपोजिशन ऑफ एअर बघा. एअर इज अ मेकॅनिकल मिक्सचर ऑफ गॅसेस. इट कंटेन्स ऑक्सिजन 20%, नायट्रोजन 19%, कार्बन डायऑक्साइड 0.03 to 0.04%, अदर गॅसेस आर्गन, नियॉन, क्रिप्टॉन, ट्रेस एलिमेंट्स म्हणजे मायन्यूट क्वांटिटी मध्ये झेनॉन, क्रिप्टॉन, हेलियम असतं. वॉटर वेपर्स असतात. सस्पेंडेड इम्प्युरिटीज लाईक डस्ट, बॅक्टेरियल स्पोर्स एक्सेट्रा. ओके, म्हणजे एन्व्हायरमेंट मधून आपल्याला एअर फक्त 20% मिळतो, लक्षात ठेवा. आणि राहिलेला 79% हे तुमचे काय आहे, नायट्रोजन आहे. एअर पोल्युशन कशामुळे होतं बघा. द टर्म एअर पोल्युशन इज अप्लाइड वेअर देर इज एन एक्सेसिव्ह कॉन्सन्ट्रेशन ऑर फॉरेन मॅटर इन द एअर विच इज हार्मफुल टू द हेल्थ. सोर्स ऑफ एअर पोल्युशन बघा. इन इन्क्रीजिंग अर्बनायझेशन, शहरीकरण आपण म्हणतो, अँड इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे काय, औद्योगिकरण. प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन इन मेन अँड ॲनिमल्स वेअर कार्बन डायऑक्साइड इज रिलीज टू ॲटमॉस्फिअर स्पेशली इन रूम्स ऑक्युपाइड बाय नंबर ऑफ पर्सन. एकाच रूम मध्ये जास्तीत जास्त लोकांनी राहिलं तर तिथं काय होतं, तुमचं कार्बन डायऑक्साइड जास्तीत जास्त रिलीज होतो. इंडस्ट्रियल आउटलेट्स, केमिकल इंडस्ट्रीज लाईक टेक्सटाईल इंडस्ट्रीज, मेटालर्जिक इंडस्ट्रीज एक्सेट्रा कंट्रीब्यूट टू द एअर पोल्युशन. हे सगळे इंडस्ट्री एअर पोल्युशन करतात. कंबशन, ओके, धूर काढणे किंवा जाळणे आपण म्हणतो. इंडस्ट्रियल अँड डोमेस्टिक कंबशन ऑफ कोल, कोल म्हणजे कोळसा, ऑइल अँड वॉटर फ्युएल इन द सोर्स ऑफ स्मोक, डस्ट अँड सल्फर डायऑक्साइड. मोटार व्हेकल्सचा सुद्धा रोल खूप हेवी प्रमाणात होऊ शकतं, त्याच्यामुळे एअर पोल्युशन होतं. ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटीज, ओके, त्यामध्ये बर्निंग असेल, रिफ्यूज असेल, न्यूक्लिअर एनर्जी प्रोग्राम्स असतील, ते सुद्धा एअर पोल्युशन करतात. इफेक्ट ऑफ एअर पोल्युशन बघा. इन्क्रीज इन मॉर्बिडिटी अँड मॉर्टॅलिटी, डिसीज रेट आणि डेथ रेट सुद्धा वाढतं एअर पोल्युशनमुळे. इट अफेक्ट्स रेस्पिरेटरी फंक्शन्स, रेस्पिरेटरी फंक्शनवर ते अफेक्ट करतं. डिस्ट्रक्शन ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल लाईफ, द प्रोडक्शन ऑफ क्रॉप इज ग्रेटली अफेक्टेड. ओके, आपले जे धान्य आहे ते सुद्धा उत्पादन व्हायला त्याचं त्रास म्हणजे ते ग्रेटली अफेक्ट करतात. इट लीड्स टू करोजन ऑफ मेटल्स, ओके, झीज होय लागतं. कॉजेस ग्रेट डॅमेज टू द बिल्डिंग्स, ओके, पोल्युटेड एअरमुळे बिल्डिंगला सुद्धा परिणाम होतो. समटाईम्स व्हिजिबिलिटी इज ऑल्सो डिक्रीज्ड. ओके, व्हिजिबिलिटी म्हणजे आपल्याला दिसायला सुद्धा कमी लागतं, कमी होतं.
ओके, एयरबोर्न डिसीज बगैर क्रोनिक ब्रोंकाइटिस, स्मॉल पॉक्स, चिकन पॉक्स, मिसल्स, हूफिंग कफ हे सगळे डिसीज व्हायला लागतात. व्हेंटिलेशन म्हणजे काय बघा, इट इज अ चेंज ऑफ एअर ऑफ रूम अँड सप्लाय ऑफ फ्रेश एअर ऍट द प्रॉपर टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. ओके, हे व्हेंटिलेशन दिलेलं आहे. ओके, प्रॉपर व्हेंटिलेशन असलं पाहिजे. इट मेंटेन्स कॉन्स्टंट फिजिकल कंडिशन लाईक टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. इट रिमूव्स बॅड स्मेल्स अँड ओडर्स. ओके, जर वेल व्हेंटिलेटेड एरिया असेल तर स्मेल आणि ओडर नाहीसा होतो. इट रिड्यूसेस बॅक्टेरियल कंटॅमिनेशन एज वेल. ओके, नॉईज, त्याचं डेफिनेशन बघा, द रॉंग साऊंड इन रॉंग प्लेस ऍट द रॉंग टाइम इज कॉल्ड एज नॉईज. द रॉंग साऊंड इन रॉंग प्लेस ऍट द रॉंग टाइम इज कॉल्ड एज नॉईज. नॉईज इज मेजर्ड इन युनिट्स. डेसिबल मध्ये आपण मेजर करतो. 1 डेसिबल इज द स्मॉलेस्ट एम्प्लिट्यूड विच कॅन बी हर्ड बाय द ह्युमन इयर. ओके, फक्त 1 डेसिबल पर्यंतच आपण आवाज ऐकू शकतो, नंतर आपल्याला असं पिक्चर दिसायला लागतं, आपण कान बंद करून घेतो. सोर्स ऑफ नॉईज बघा, लाऊड स्पीकर्स ऍट द रिलिजियस प्लेसेस डेली इन द मॉर्निंग अँड इव्हनिंग अवर्स, जागरण, रामलीलाज अँड मॅरेज सेरेमनीज ऍट द नाईट टाइम, ऑटोमोबाईल्स, फॅक्टरीज, इंडस्ट्रीज अँड एअरक्राफ्ट. ओके, विमानतळ ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त एअर पोल्युशन, आपलं नॉईज पोल्युशन होतं. ऍट होम बाय रेडिओ अँड टेलिव्हिजन. ओके, जास्तीत जास्त आपण आवाज करून जर टीव्ही वगैरे लावला तर सुद्धा नॉईज पोल्युशन होतं. इफेक्ट ऑफ नॉईज, लाऊड नॉईज मे कॉज डायरेक्ट इंजुरी टू द ऑडिटरी ऑर्गन्स, म्हणजे काय, इयर्सला ते डॅमेज करतं आणि एखाद्या वेळेस त्याला बहिरेपणा सुद्धा येऊ शकतो. डिफनेस म्हणतो आपण त्याला. इट इंटरफेअर्स विथ द स्पीच. ओके, बोलताना सुद्धा आपल्याला आवाज वाढवावा लागतो. इट लीड्स टू इनएबिलिटी टू कॉन्सन्ट्रेट. ओके, कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आपण. स्लीप इज डिस्टर्ब, हॅबिट ऑफ लाऊड स्पीकिंग डेव्हलप्स. ओके, मोठ्यानं बोलण्याचं आपल्याला एक सवयच लागून जाते. नेक्स्ट आहे लाईट. ओके, प्रकाश आपण म्हणतो. ऍडेक्युएट लाईटिंग इज इसेन्शियल फॉर अन इफिशियंट विजन. लाईटिंग शुड बी नायदर बी स्ट्रॉंग नॉर डिम. ओके, डिम पण चालत नाही आणि जास्ती ब्राईट पण चालत नाही. बॅड लाईटिंग मे लीड टू आय स्ट्रेन. ओके, आपल्या डोळ्यावरती ताण येतं जर डिम लाईट असेल तर. हेडेक होतं, इरिटेबिलिटी, चिडचिडेपणा होतो अँड लॉस ऑफ टेम्परेचर, ऍक्सिडेंट्स होऊ शकतं. सोर्स ऑफ लाईट बघा, नॅचरल लाईट आणि आर्टिफिशियल लाईट. नॅचरल लाईट म्हणजे काय, सनलाईट पासून जे रिफ्लेक्ट होतं त्याला आपण नॅचरल लाईटिंग म्हणतो. आर्टिफिशियल लाईटिंग म्हणजे हा पर्टिक्युलर बल्ब वगैरे, कॅन्डल्स, केरोसिन लॅम्प्स, गॅस लाईटिंग अँड इलेक्ट्रिक लाईटिंग. इफेक्ट्स ऑफ लाईट बघा, इफेक्ट्स ऑफ बायोलॉजिकल रिदम्स ऑफ बॉडी टेम्परेचर, स्टिम्युलेशन ऑफ मेलॅनिन सिंथेसिस. ओके, मेलेनिन सिंथेसिस होऊ शकतं, पिगमेंटेशन, स्किन डार्क कलर होतं, ऍक्टिव्हेशन ऑफ प्रोसेस प्रिकर्सर्स ऑफ व्हिटॅमिन डी, ॲड्रेनोकॉर्टिकल सेक्रेशन होऊ शकतं, इन विट्रो डिग्रेडेशन ऑफ बिल्युरबिन ऑर्गन्स होऊ शकतं. इफेक्ट्स ऑफ सनलाईट कशामुळे होऊ शकतं बघा, आय स्ट्रेन होऊ शकतं, स्किन डार्कनिंग होऊ शकतं, स्किन बर्न होऊ शकतं, आय इवन स्किन कॅन्सर होऊ शकतं. ओके, लाईटमुळे. मेथड्स ऑफ कंट्रोल सनलाईट इफेक्ट्स बघा, use of sunglasses for protection of eyes, use of sunscreen, lotion and ointments before going into the sunlight which protects the body skin, color, wear hand gloves, hats etc. okay, to avoid the direct sunlight. Light enters the room and reflected from the light colored walls are ideal for the good lighting and controlling them. okay, kata ha part tumcha light नॉईज हा आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. या टॉपिकमध्ये महत्वाचा आहे वॉटर, त्याचे सोर्सेस. ओके, वॉटर पोल्युशन्स. ओके, एअर पोल्युशन, नॉईज पोल्युशन, लाईट पोल्युशन किंवा हॅझार्ड्स ऑफ सनलाईट और मेथड्स ऑफ कंट्रोल ऑफ सनलाईट, हे सगळे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. राहतो पार्ट सॉलिड वेस्ट डिस्पोजल अँड कंट्रोल, ते आपण नेक्स्ट ऑनलाईन लेक्चरला घेऊया. ओके, थँक्यू.